होम लोनची EMI तुमच्या एक्सेलमध्ये कशी काढायची ते पुढच्या 1 मिनिटामध्ये आज आपण शिकणार आहे. माझ्यासमोर तुम्हाला एक्सेल दिसते. मी इथे EMI लिहिलेलं आहे, होम लोन आहे. समजा तुम्ही 25 लाख रुपयाचा होम लोन घेतलेला आहे कुठल्याही बँकेकडनं आणि ते लोन घेतलं आहे तुम्ही 20 वर्षांसाठी आणि इंटरेस्ट रेट आहे साधारणतः 9% आणि फ्युचर व्हॅल्यू 0 आहे कारण लोन नील करायला लागेल आपल्याला. तर EMI काढायची आहे. तर EMI असो किंवा SIP असो तुम्हाला एकच फॉर्म्युला वापरायचा आहे PMTचा. आता इक्वलचं साईन दिलं, PMT लिहिलं, ब्रॅकेट ओपन केलं. पुढचं तुम्हाला माहिती आहे इथे मी रेटवरती गेलो. रेट म्हणजे रेट ऑफ इंटरेस्ट 9%. हा इयरली आहे म्हणून आपल्याला महिन्याला घ्यायचा आहे डिवायडेड बाय 12. त्याच्यानंतर कॉमा दिला, एन पर लिहिलं, 20 हे वार्षिक आहे इंटू 12 त्याला महिन्यामध्ये कन्वर्ट केलं, मायनस PV म्हणजे काय आपण घेतलेलं कर्ज ते मी इथे सिलेक्ट केलं आणि FE म्हणजे 0 जे आपल्याला भविष्यात नील करायची आहे आणि त्याच्यानंतर ब्रॅकेट क्लोज केला आणि एंटर दिलं. तुमची EMI आली 22,493. अगदी सोपं आहे एक्सेलमध्ये कुठलाही फॉर्म्युला टाकून EMI काढणं. अधिक माहितीसाठी नक्की फोन करा. थँक्यू. Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.